अनंत प्या, आनंदी रहा। कणकवली शहरातील सोनगेवाडी येथील लव पवार यांच्या घरात बुधवारी पहाटे 3 वाजल्याच्या सुमारास आग लागून घरातील साहित्य जळून बेचिराख झालाय। घरातील ऑफिसमधील काही कागदपत्र देखील आगीच्या भक्षस्थानी पडल्यात, तर घरातील टीव्ही सहित अन्य साहित्याचं मोठं नुकसान झालंय। घटनेची माहिती मिळताच माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्यासह अनेकांनी घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणण्यासाठी मदत कार्यात सहभाग घेतला। नलावडे यांनी तातडीनं नगरपंचायतच्या बंबाला पाचारण केलं। त्यानंतर काही वेळात आगीवर नियंत्रण मिळवलं। शॉर्ट सर्किटनं आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते। सोनगेवाडी येथील लव पवार यांच्या घरात आग लागल्याची माहिती 3 वाजण्याच्या सुमारास स्थानिकांना मिळाली। त्यानंतर स्थानिकांनी याबाबत माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्याशी संपर्क साधत नगरपंचायतचा बंब पाठवण्याची मागणी केली। त्यानंतर तेथील भाजपा कार्यकर्ते निखिल आचरेकर, स्थानिक नागरिक पराष्टेकर यांच्यासह अन्य नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्यात सहभाग घेतला। काही वेळानं शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी सुजित जाधव देखील घटनास्थळी दाखल झालेत। कणकवली नगरपंचायतच्या बंबाद्वारे तातडीनं आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलंय। मात्र तोपर्यंत आगीत घरातील हॉलमधील साहित्य जळून बेचिराख झालं। या आगीमुळे पहिल्या मजल्यावर अडकलेले लव पवार आणि त्यांचा मुलगा उदय पवार यांना शिडीच्या सहाय्यानं खाली उतरवण्यात आलंय। सॅटेलाइटचं YouTube चॅनल